है Ada. Biasa na. चलो खराब आपण निगडीटा काच बांधायचं आणि काही देतो नाही है कोणती रे राजपूर कोण आवडा दम कुजर मग केले तर पुन्हा तर तुले कडे इथे आणला नाही प्रगतला की गाडी नाही पाऊस मिळाला काही करते बरोबर आता महेंद्र जाते धर्माची परगणी सुखचंद पूजा रे कोण नाही ते शिकल नाही की पाऊस मिळाला नाही